5 आणि आम्ही दुपारी सगळेजण झोपून होतो. मी, सिया हे भैया जेवलो आम्ही आणि झोपलो. तर झोपला झोपेतच होतो आम्ही तेवढ्यात आम्हाला फोन आला आईचा. सियाच्या मम्मीला जे आहे ते बेबी झालंय आणि काय झालंय ते तुम्हाला सांगते. तर सियाच्या मम्मीला जे आहे बेबी बॉय झाला आहे. तर आमच्या घरात एकदम सगळे खुश आहेत, खूप हॅप्पी आहेत आणि आमच्यापेक्षा सिया खूप हॅप्पी आहे. तिला खूप चांगलं वाटलं कारण एक भाऊ तिला झाला आहे म्हणून तिच्यासोबत खेळणार, तिच्यासोबत टाईम स्पेंड करणार. आणि मॉर्निंगपासून ती रडती आहे की मला मम्मीकडे जायचं आहे, मम्मीकडे सोडा. तिला आम्ही खूप असं गोष्टीत तिला खेळवतो आहे. आम्ही सांगतो आहे तिला की येणार मम्मी येणार. आणि तिकडे ते हॉस्पिटलमध्ये आहेत तर डॉक्टर लोक लवकर सोडत नाहीत ना डिलिव्हरी झाल्याच्या नंतर. सो त्यांना बेड रेस्ट सांगितलं आहे. तर ही बघा, ही आले, ही तुम्हाला सांगते आता. आपल्या घरात सगळ्यात खुश कोण आहे सांग? बेबी. नाही, खुश कोण आहे आपल्या घरात जास्त? तू म्हणजे हॅप्पी कोण आहे? आपण, मी, आजी, मामा, मोनिती आणि तो मामा. हा, आणि सगळ्यात जास्त तू? तर गाय सिया खूप हॅप्पी आहे, खूप म्हणजे खूप हॅप्पी आहे. तिला काय झालंय आता? तिला एक भाऊ झालाय छोटासा आणि सेम सिया सारखा दिसतो ना, है की नाही? सेम सिया सारखा दिसतो. आणि थोड्या दिवसानेच सिया तुम्हाला त्याच्यासोबत भेटवणार आहे, है की नाही? बाय बाय. जा काय काय राहिला? बाय बाय. आता आम्ही निघतो. आता दूध ठेवले. हा, आणि सियाच्या मम्मीसाठी दूध तापत ठेवलंय. सिया आता झोपेतून उठली, तिने दूध पिलं. हळदीचं दूध पिलंस की नाही? सियाने आज एकदम गुड गर्ल सारखं हळदीचं दूध पिलंय, ते पण मामीच्या हाताने. आणि आता मामा घेऊन तिचा मामा घेऊन जाणार आहे मम्मीसाठी दूध पिला. हा, दूध घेऊन जाणार आहे. मी तापत ठेवले ना आता. चल जाता खेळ. तिथे एक्सायटेड आहे, तिला असं वाटतंय कधी कधी मम्मीकडे जाणार, कधी कधी मम्मी घरी येणार, बेबी घरी येणार. सो असं सगळं घरी चालू आहे. तर मी आता दूध तापत ठेवलं इथे एक साईडला. साखर टाकते आणि मग गार झालं की यात देते त्यांच्यासोबत नेऊन. आणि आता माझा स्वयंपाकाचा टाईम झालाय तर आता स्वयंपाक करते मी.